बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. कणकवलीतील एका कार्यक्रमात मंत्री नितेश राणेंनी समीर नलावडे यांचं कौतुक केलंय. पाहूयात. आणि दरवर्षी ह्या कार्यक्रमामध्ये आमच्या लहान मुलांचा आणि त्याचबरोबर त्यांच्या पालकांचा वेगळा उत्साह पाहायला मिळतो. आणि मला विश्वास आहे की पूर्ण वर्ष आपण सगळेजणच या कार्यक्रमाची वाट पाहत असाल. कारण का एकंदरीत ह्या कार्यक्रमामध्ये उपस्थित पाहिल्यानंतर हा कार्यक्रम आमच्या कणकवलीकरांसाठी किंबहुना आमच्या जिल्ह्यासाठी किती मोठा झालेला आहे, किती लोकप्रिय झालेला आहे हे या पूर्ण जमलेल्या गर्दीतून आपल्याला पाहायला मिळत आहे. या कार्यक्रमामधून आपल्या सगळ्या जणांना आपल्या आयुष्यामध्ये या सुखाचे क्षण देणं आणि आपल्या या लहान मुलांसाठी आनंदाचे काही क्षण आमच्या समीर नलावडेजी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांच्या माध्यमातून ते इथे आणतात, ते आपल्याला अनुभवायला मिळतात. सन्मान्य राणे साहेबांच्या संस्कारावर चालणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. आणि समीर नलावडेजींचा हाच गुण हा सन्मान्य राणे साहेबांच्या संस्काराचा खरा अर्थाने प्रतिबिंब आहे हे मी आवर्जून मी इथे उल्लेख करतो. सत्ता असो किंवा नसो, जनतेची सेवा करत राहणं, जनतेच्या आयुष्यामध्ये सुखाचे क्षण देणं हेच खऱ्या अर्थाने संस्कार सन्मान्य राणे साहेबांनी आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांवर टाकलेले आहे. मला अभिमान वाटतो आमचे समीर नलावडे निवडणुकीमध्ये जय पराजय हा होतच असतो, पण तरीही कुठेही मागे न बघता कणकवलीकरांची सेवा हाच माझं कर्तव्य स्वीकारून त्याच ताकदीने त्याच जोमाने परत एकदा आपल्या सेवेसाठी तत्पर झालेले आहेत. हे मला निश्चितपणे अभिमान वाटण्यासारखी गोष्ट आहे. आपण सगळ्या जणांनी निवडून गेलेले माझे सर्व सहकारी नगरसेवक हेही आपल्या सेवेसाठी आपल्या आपल्या पद्धतीने प्रयत्न करतायत. मी आपल्या सगळ्या जणांना जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, आपला आमदार म्हणून आणि या सगळ्यांचे सहकारी म्हणून मी आपल्याला विश्वास देतो. या कणकवलीच्या विकासामध्ये ज्या ताकदीने आम्ही सगळेजण आतापर्यंत काम करत होतो त्याच्यापेक्षाही गतीने आपल्या सेवेसाठी आम्ही यापुढेही काम करत राहू हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने निश्चित पद्धतीने देतो. आपण सगळ्यांचा आशीर्वाद आणि प्रेम हाच आमच्यासाठी आमचं खरं पद आहे. तुम्ही जे आशीर्वाद देता, विश्वास दाखवता आणि आम्हाला आपली सेवा करण्यासाठी जी ताकद आणि जी ऊर्जा देता हीच आमच्यासाठी अतिशय महत्वाची आहे. परत एकदा आमच्या समीर नलावडेजींना हा कार्यक्रम छोट्या मुलांचा असला तरी एक मोठ्या हृदयाचा आमचा समीर नलावडे असल्यामुळे त्यांनी एक चांगला उपक्रम वर्षानुवर्ष तो आमच्या कणकवलीसाठी घेत आलेला आहे. आणि याही पुढे जे जे उपक्रम आम्ही दरवर्षी आपल्यासाठी घ्यायचो, जे ज्या विकासाचे शब्द आम्ही आतापर्यंत आपल्याला दिले होते ते सगळे शब्द आम्ही पूर्ण करण्याची ग्वाही आपल्याला या निमित्ताने निश्चित पद्धतीने देतो. परत एकदा आपल्या सगळ्या जणांचं या उपक्रमाच्या निमित्ताने मी मनापासून स्वागत करतो आणि आमच्या समीर नलावडे आणि त्यांच्या सर्व सहकार्याचं मनापासून अभिनंदन करतो. इथे